स्वच्छ ही सेवा आणि आमच्या माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या लिडरशिपीखाला आज एक प्रोग्राम घडयल्लो आसा। त्या प्रोग्रामाक हांगासर उपस्थित असलेले आमचे पेडणेचे आमदार तथा गोवा हस्तकला महामंडळाचे चेअरमॅन श्री प्रवीण भाई आल्लेकर, आमचे बीजेपीचे पेडणे मंडळ अध्यक्ष सिद्धेश पेडणेकर, जनरल सेक्रेटरी उषा नागवेकर, सुबोध महाले तसेच बाकी सगळे इतर पदाधिकारी सगळ्यांचे हे कार्यक्रमाक स्वागत करता। आज खऱ्यान बऱ्यांतलो बरो कार्यक्रम जी स्वच्छता ही सेवा हो आमच्या माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसा निमित्त आज सुरू झालेलो आसा आणि ही सुरुवात आयची 17 सप्टेंबरापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत हो प्रोग्राम आसा। असेच विविध कार्यक्रम आमचे सगळे कॉन्स्टिट्युएन्सीन जातले जेणेकरून सगळ्यांनी त्याचो लाभ घेवचो। आज खरोखरच ही एक आमचे माननीय आमदार यांच्या लिडरशिपी खाला आज एक जे आम्ही स्वच्छता मोहीम दवरलेली आसा, जी माऊली देऊळ सरमळे हय आम्ही केल्ली आसा, जेणेकरून ही स्वच्छता ही सेवा हो आमच्या म्युनिसिपालिटी मार्फत जो आम्ही जे सगळे क्लीननेस जी असता क्लीननेस ड्रायव्ह हो आम्ही हांगासर केल्लो आसा। आज उमेद दिसता की आम्ही प्रत्येक वॉर्डान सुद्धा आम्ही प्रत्येक म्हणजे आमची म्युनिसिपालिटी आसा ते प्रत्येक घराघरांनी आम्ही कचरो उखलपाची सुद्धा सेवा आम्ही केलेली आसा। आमचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे जे विजन आसा की स्वच्छता मोहीम हे अंतर्गत आम्ही एक ही स्वच्छता मोहीम केल्ली आसा, जेणेकरून प्रत्येक घराघराचो कचरो आसता जे आमची नितळसाण आसतली ही अशीच पुढे रावची हेचेच एक उदाहरण म्हणजे हे आम्ही आज हांगासर केल्ले आसा। आज तुम्ही हांव तुमच्या माध्यमातून सांगूंक सोदता की प्रत्येकानी आपापल्या घरचो जो कचरो आहा हो प्रत्येक घरातलो कचरो हो आमच्या म्युनिसिपालिटी कर्मचारीकडे तुम्ही दिवचो, जेणेकरून प्रत्येकाची जी स्वच्छता आसतली जी नितळसाण आसतली ही घरा भायर आणि घरा भितर ही सुद्धा आम्ही तुमच्या हेचेर आमच्या तुमच्या जी हेल्प आसतली त्याच्या अंडर आम्ही ही सगळ्यांक आम्ही एक जागृताय केल्ली आसा, जेणेकरून आमचो हो जो परिसर आसा हो आम्ही स्वच्छ दवरूंक शकतले। तसोच तुम्ही प्रत्येकाने आमकां हेल्प करची, जो कचरो आसतलो घराघरातलो हो तुम्ही सगळे म्युनिसिपालिटी कर्मचाऱ्यांकडे दिवचो, जेणेकरून हो पेडणे परिसर हो नितळ रावतलो। धन्यवाद। जो कार्यक्रम भारतीय जनता पार्टी जो सेवा पकोडा जो नरेंद्र मोदीच्या बर्थडे निमित्तान दिल्लोला 15 दीस ते 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर आम्ही विविध तरेचे कार्यक्रम चालू आहे। तर आयचो जो कार्यक्रम तो स्वच्छता अभियान आमच्यापैकी बरेच सगळ्यांनी उपस्थिती लायलेली आहे। त्या पद्धतीने आमचे पेडणे मतदारसंघाचे आमदार तथा हस्तकला महामंडळाचे अध्यक्ष हे स्वतः उपस्थित राहून सगळं कचरो बी साफसफाई केलेली आहे। सगळ्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांक धन्यवाद म्हणटा की तुम्ही हे सगळे उपस्थित रावले। तसेच आयच्या नरेंद्र मोदीच्या वाढदिवसाक सगळ्यांनी शुभेच्छा दिता आणि तुमकां सगळ्यांक धन्यवाद।